नमस्कार, रवीना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत भोपळ्याचे वडे आणि ते पण आपण किलोच्या मापानुसार बनवणार आहोत। इथे मी हे तांदूळ घेतलेले आहेत। तांदूळ ह्या वाटीनुसार 2 वाटी एवढे आहेत आणि 1 वाटी गहू घेतलेले आहेत। हे आपण दोन्ही मिक्स करून घ्यायचे आहेत आणि यामध्येच आता आपण धने, मेथी, उडीद डाळ किती घालायची ते आपण प्रमाण पाळणार आहोत। इथे आता मी तांदूळ आणखीन गहू त्या मापानुसार मी 3 चमचे एवढं मी चणा डाळ घेणार आहे आणि ही आता थोडी थोडी अशी गरम करून घ्यायची आहे। जास्त पण भाजून घ्यायची नाही आहे डाळ। आणि डाळ आता आपण स्लो गॅसवरतीच भाजून घेणार आहोत आणि डाळ अशी एकदम अशीच ठेवायची नाही आहे, तिला अशी परतवत राहायची आहे। कारण डाळ एका जागेवरती अशी जर ठेवली तर ती तळातून अशी करपू शकते। तुम्ही इथे पाहू शकता डाळ हे बघा, डाळीने अजिबात असा कलर बदललेला नाही आहे किंवा त्याला काळे ठिपके सुद्धा असे पडलेले नाही आहेत। या प्रकारे अशी डाळ भाजून घ्यायची आहे। आता आपण धने घेणार आहोत। धने 3 चमचे एवढेच घ्यायचे आहेत। 3 चमचे डाळ, 3 चमचे धने। हे आपले रोजचे पोह्यांचे चमचे आहेत, त्या मापानुसारच आपण घेणार आहोत आणि हे पण आता भाजून घ्यायचे आहेत धने। हे पहा, धने पण आता भाजून झालेले आहेत। धने पण आपण करपवून घेतलेले नाही आहेत, असे थोडे थोडे जसे भाजून घ्यायचे आहेत। त्याचा थोडासा फक्त रंग बदले एवढा। आणि हे पीठ बनवण्यासाठी आता इथे ही मेथी घेतलेली आहे। हे मेथीचे दाणे फक्त मी अर्धा चमचा एवढेच घेतलेले आहेत। मेथी जास्त नाही टाकायची आहे आणि मेथी पण थोडी थोडी अशी भाजून घ्यायची आहे। फक्त तिचा रंग बदलेपर्यंतच, जास्त भाजायची नाही आहे, कारण त्याचा थोडासा कडवटपणा असतो तो निघून गेला पाहिजे। मेथी आता या प्रकारे अशी भाजलेली आहे। मेथी पण जास्त भाजून नाही घ्यायची आहे। ते मी उडदाची डाळ घालून घेते। ही उडदाची डाळ पण 2 चमचे एवढीच घालायची आहे। उडदाच्या डाळीमुळे वड्याच्या पिठाला छान असा वास येतो, त्याच्यामुळे त्याच्यात उडदाची डाळ घालायची असते। आणि ही उडदाची डाळ पण मी आता अशी भाजून घेते। ह्याला पण जास्त भाजून नाही घ्यायचं आहे, थोडी थोडीच अशी भाजून घ्यायची आहे आणि असं हे परतवत राहायचं आहे। हे जास्त जर असं जर तुम्ही ठेवलं तर ती पण डाळ लगेचच करपू शकते। उडदाची डाळ पण भाजून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता त्याचा थोडासा असा कलर बदललेला आहे। आता ही पण आपण काढून घेऊया आणि यामध्येच हे आता सर्व आपण कडधान्य होतं ते भाजून घेतलेलं आहे। त्यामध्येच 1 चमचा एवढा मी पोहे घालून घेते। पोहे भाजून घ्यायचे नाही आहेत आणि हे जेव्हा मी तांदूळ घेतले होते तेव्हा ते तांदूळ ओल्या कपड्याने स्वच्छ असे पुसून घेतले होते। आणि हे जे गहू आहेत यामध्ये ते आपले साधेच गहू आहेत। आता हे सर्व मिश्रण आपण आता ज्यावेळेस आणि हे सर्व मिश्रण आता थंड होईल त्यावेळेस आपण ते आता थंड झाल्यानंतरच आपण ते दळून घ्यायचं आहे। इथे हा लाल भोपळा घेतलेला आहे मी आणि त्याची वरची साल काढून घेतलेली आहे। या प्रकारे काढून घ्यायची आहे आणि तो आता भोपळा स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे आणि ह्या किसणीवरती आपण तो किसून घ्यायचा आहे। हा पहा, भोपळा आता ह्या प्रकारे किसून झालेला आहे। आता तो मी गरम करायसाठी ठेवणार आहे। एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये तुम्ही असा हा भोपळा असा काढून घ्यायचा आहे किसलेला आणि गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि ह्याला 2 मिनिटं असं बारीक गॅसवरती ठेवायचं आहे की जेणेकरून त्याला पाणी सुटेल असं। हे इथे तुम्ही पाहू शकता, हे पहा भोपळ्याला असं पाणी सुटलेलं आहे। भोपळ्याचं आपण किसून घेतलेला होता तो जर तुम्हाला शिजवून घ्यायचा असेल किंवा ह्याच्यामध्ये अजून जर तुम्हाला पाणी असेल, ह्याच पाण्याच्या पिठामध्ये आपण पीठ मळून घेणार आहोत। तुम्ही अजूनसुद्धा ह्याच्यावरती पाणी घालू शकता, पण हे भोपळ्यामध्ये सुटलेलं पाणी आहे, हे पहा। आणि ह्याच्यामध्येच हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे आणि जर अजून जर पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून थोडं पाणी ॲड करू शकता।
भोपळा शिजून तयार झालेला आहे आणि आता आपण हे पीठ मळण्यासाठी घेऊया। मी गॅस बंद करून घेते। भोपळा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे, उकळलेला होता तो। त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हळद पण ह्याच्यामध्येच घालून घ्यायची आहे। हळद मी पाव चमचा एवढा घालून घेते। हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। आणि गरम गरम ह्या भोपळ्याच्या पाण्यामध्येच आपण ह्याच्यामध्ये पीठ घालून घेणार आहोत। आणि हे जे पिठाचे प्रमाण जे आपण बनवलं आहे ते सर्व बरोबर 1 किलोच्या मापानुसार आहे। आणि 1 किलोचं पीठ जर तुम्हाला जर मळायचं झालं तर ह्या एवढ्याशा भोपळ्यामध्ये होणार नाही, भोपळा अजून घ्यावा लागेल तुम्हाला। आणि ह्यामध्ये आता जेवढं मी पीठ मावल तेवढंच मी घालणार आहे। हा इथे भोपळा मी अर्धा किलोचा घेतला होता। हे पहा, या प्रकारे पीठ घालून घेणार आहे मी। आणि थोडं थोडं पीठ घालून मळायचं आहे। आणि तुम्हाला जर ह्यामध्ये अजून जर आवश्यकता वाटली तर गरम पाणी तुम्ही घालून हे पीठ मळू शकता। पीठ गरम असल्यामुळे हाताला चटका बसण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे असं चमच्याने अगोदर हे पीठ ढवळून घ्यायचं आहे असं, आणि नंतरच हाताने मळून घ्यायचं आहे। ह्या प्रकारे सर्व असं मिक्स करून घ्यायचं पीठ। इथे आता आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे। पीठ तुम्ही पाहू शकता, हे बघा छान प्रकारे असं नरम असं मळून घेतलेलं आहे। या प्रकारे असं पीठ मळून घ्यायचं आहे। आणि याचे आता आपण छोटे छोटे गोल असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत। इथे आता मी हे 2 बटर पेपर घेतलेले आहेत। तुमच्याजवळ जर प्लॅस्टिकची पिशवी असेल ती पण तुम्ही घेऊ शकता। याला थोडं असं तेल लावून घ्यायचं आहे। हे पहा, बटर पेपरला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे। तेल लावून झाल्यानंतर हा गोळा असा त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे। असा थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे। त्याच्यावरती हा दुसरा बटर पेपर ठेवायचा आहे। आणि त्यानंतर एक प्लेट घेऊन या प्रकारे असं थोडं हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता। अजून जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर पातळ हवा असला वडा तर अजून एकदा असं प्रेस करून घ्यायचं आहे। हे पहा, चारही बाजूने एकदम सेम असा वडा बनवून तयार झालेला आहे। या प्रकारे सर्व वडे असे थापून घ्यायचे आहेत। वडे थापण्याची पण जरूरत नाही आहे, हे असे बनवून घेतले की खूप छानपैकी असे तयार होतात। हे पहा, एकही कडा त्याची फुटलेली वगैरे नाही आहे, खूप छान प्रकारे असे तयार झालेले आहेत। तेल गरम झालेलं आहे छानपैकी, त्यामध्ये या प्रकारे असा वडा सोडून घ्यायचा आहे। तुम्ही इथे पाहू शकता, वडा फार छान असा फुगलेला आहे आणि त्याला असा दोन्ही साईडून असं परतून छानपैकी असं भाजून घ्यायचं आहे। हे पहा, दोन्ही बाजूने वडा छानपैकी भाजलेला आहे। या प्रकारे आता सर्व वडे आपण आता भाजून घेऊया। या प्रकारे वडे आता सर्व बनवून तयार झालेले आहेत। तुम्ही पाहू शकता किती नरम असं बनतात ते। आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।